मग आपण 5व्या अध्यायामध्ये काल बघितलं कर्म संन्यास योग, थोडीशी उजळणी जसं आपण नेहमी म्हणतो. आणि मग कशा प्रकारे काय श्रेष्ठ आहे, जसं 3ऱ्या अध्यायामध्ये अर्जुन विचारतायत भगवंतांना, की काय एकम वद, मला एक काहीतरी सांग, की कशा प्रकारे ज्ञानयोग, मी ज्ञानयोग घेऊन पुढे जाऊ का, मग मी तू म्हणतोयस पाप नाही म्हणून मी कर्म करू, मग ज्ञानयोग का कर्मयोग. मग तिथे कुठेतरी भगवंतांनी कर्मयोगाचं महत्व सांगितलंय. मग त्याच कर्मयोगाला पुढे जाऊन अर्जुनाला प्रश्न पडलाय, की मग या कर्मयोगाला सुद्धा कशा प्रकारे मी संन्यास घेऊ कर्माचाच, का मी कर्माशी जोडलं जाण्यासाठी, भगवंतांशी जोडलं जाण्यासाठी तो कर्म संन्यास, मग जे कर्म करायचंय ते निष्काम कर्म करायचंय. आणि मग ज्या कर्माचे प्रकार आपण बघितले, त्या कर्माला आपण निष्काम पद्धतीने, की जे अकर्मी आहेत, मग कशा प्रकारे भगवंतांशी जोडलं जाऊन, आणि मग काय श्रेष्ठ आहे, तर निश्चितच कर्म संन्यास योग. हा संन्यास, जे कर्मापासून संन्यास निश्चितच कुठेतरी आपण जे म्हटलं, की भौतिक जगतापासून कुठेतरी बंधनापासून मुक्ती मिळवण्यासाठी, पण तिथेही कुठेतरी मनुष्य अडकतोय. मग त्या संन्यासी वृत्ती जर पूर्ण नसली, तर तिथे आपण बघितलं मी, तो अपूर्ण वैराग्य आहे. मग ते अपूर्ण वैराग्याला फलगू वैराग्य असं म्हटलंय. कारण कुठेतरी मोक्ष प्राप्तीसाठी तो संन्यास घेतला जातो, त्या कर्मांमधनं संन्यास घेतला जातो. परंतु कुठेतरी मग तो अहमपणा, तो मीपणा कुठेतरी आहे अजून. तिथे कृष्ण भावना अजून पूर्णपणे आलेली नाहीये. तो भगवंतांशी जोडला गेला नाहीये ते कर्म. आणि म्हणूनच तिथे आपल्याला निश्चितच त्या फलगू वैराग्याला म्हटलंय, अशा वैराग्याला फलगू, जे अपूर्ण वैराग्य आहे. ज्या विश्वामित्रांचं आपण उदाहरण घेतलं, की ब्रह्म अगदी फोकस करण्यासाठी आणि ते मेडिटेशन, ध्यान लावून, परंतु कुठे तिथे कृष्ण मिसिंग होता. तिथे ती भावना कुठेतरी नव्हती. आणि म्हणूनच त्या कृष्ण भावनेमध्ये न करण्यामुळे त्याचं कुठेतरी पतन झालेलं आहे. आणि पुन्हा आपण म्हणतो ना, पुन्हा त्या बंधनांमध्ये अडकले गेलेले आहेत. ज्या मेहनतीमुळे त्यांचा कुठेतरी ढळला तो. आणि अशा प्रकारे मग त्या भौतिक बंधनांमध्ये पुन्हा मनुष्य अडकू शकतो. अशा या फलगू वैराग्य म्हणजे काय, फलगू नावाची नदी आहे गया बिहार राज्यामध्ये. त्या फलगू नदीचं असं हे आहे, की त्याचा गुणधर्म आहे, त्याचे लोकेशन अशी आहे, की वरून बघितलं तर ती नदी दिसत नाही, पण थोडं डिग केल्यानंतर खाली ती नदी दिसते. म्हणजे कुठेतरी फक्त वरवर, म्हणजे ती दिसतंय तसं नसतंय, म्हणून जग फसतंय हो. आणि म्हणूनच कुठेतरी ते अपूर्ण वैराग्य आहे. ते फक्त दाखवण्यासाठी, ते मोक्ष प्राप्तीसाठी कुठेतरी त्या बंधनांमध्ये अडकलं जातं. म्हणून त्याला कर्म संन्यासाची योग. मग त्या कर्म संन्यास योगाला, की मनाचा संन्यास, कुठेतरी त्या मनाचा मानसिक संन्यास, त्या इंद्रिय विषयांचा संन्यास तर घेतलाय, त्या कर्मांचा त्याग केलाय, परंतु कुठेतरी त्या मनाला नियंत्रण करायचंय. मग आजच्याही अध्यायामध्ये आपण या मनाविषयी जाणून घेणार आहोत. मग या निष्काम कर्मातून कशा प्रकारे आपण जाणलेलं आहे, की सर्वोच्च मुक्ती, मग श्रीला प्रभुपादांचं प्रत्यक्ष आपण उदाहरण घेतलेलं आहे. आणि मग कशा प्रकारे आपण या या लक्ष्यावरती केंद्रित करू शकतो. मग कोणता मनुष्य असं केंद्रित करू शकतो, ज्याला याचं ज्ञान आहे पूर्णपणे. मग ज्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, ज्यांनी स्वतःला त्या आत्मिक पातळीवर जाणलेला आहे, की या परमात्म्याचा मी अंश आहे, तो निश्चितच कुठेतरी त्या बंधनातून मुक्ती मिळवू शकतो. मग पुढे जाऊन आपण त्याच लाईन्सवर आज 6वा अध्याय बघायचा आहे, जो कुठेतरी आपल्याला ध्यान योगाविषयी जाणून देणार आहे. मग ज्या सत्ययुगात, त्रेतायुगात, द्वापारयुग आणि कलियुग, ज्याचे यज्ञ मी सांगितले, की ज्या सत्ययुगामध्ये मग ध्यान योगाला महत्व दिलं गेलेलं आणि त्या ध्यानाचा यज्ञ केला गेला होता. ज्या त्रेतायुगामध्ये कुठेतरी यज्ञ, आहुती या सगळ्यांचा कुठेतरी यज्ञ केला जायचा, म्हणजे ते त्या युगाचा यज्ञ होता. मग द्वापार युगामध्ये पूजा अर्चा आणि भगवंतांना अर्चना अर्पण करून त्यांची जी पूजा केली जायची, तो त्या काळाचा यज्ञ होता. त्याच प्रकारे कलियुगाचा यज्ञ आपल्याला आजही विश्लेषित करून जाणून घ्यायचा आहे, की जो कलियुगाचा यज्ञ आहे. मग त्या कलियुगाच्या यज्ञामध्ये कुठेतरी आपल्याला जे आपण म्हटलं, की जप, नामस्मरण हा कलियुगाचा एकमेव यज्ञ आहे. हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति कलौ गतीर अन्यथा. कुठलाही इतर मार्ग नाही या कलियुगामध्ये. मग तर नामस्मरणाने ते सामर्थ्य वाढवायचं असेल, कुठेतरी मनोबल वाढवायचं असेल, तर निश्चितच त्या नामस्मरणाचा कुठेतरी नामस्मरण सातत्याने करणं हे निश्चितच आवश्यक आहे. आणि म्हणूनच त्या
भक्ती योगाला आपण आज जाणणार आहोत. अशा या भक्ती योगाला आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत, पण कर्मयोगाची कुठेतरी आज सांगता होणार आहे. ज्या पहिल्या 6 अध्यायात आपण म्हटलेलं आहे, की ज्यामध्ये कर्म संन्यास योगपर्यंत, मग नुसता कर्मयोग नाही तर कुठेतरी त्या कर्मांच्या फळांची मुक्ती, त्या फळांचा कुठेतरी त्याग केलेला आहे आणि मग त्या कर्माला सुद्धा कृष्ण भावना भावित होऊन पूर्ण केलेला आहे. मग ती भावना अत्यंत महत्वाची आहे. अशा या कर्मयोगाचा आज आपण शेवटचा अध्याय बघणार आहोत आणि त्याचाच मार्ग कुठेतरी भक्ती योगामध्ये जो जातो आहे, विलीन होतो आहे, त्या भक्ती योगाला आपण उद्यापासून सुरुवात करणार आहोत. आणि म्हणून या अष्टांग योगाला, ज्या ध्यान योगाविषयी आपण जे नाव आहे या अध्यायाचं, ध्यान योग, मग असं हे ध्यान कशा प्रकारे जाणायचंय, मग हे ध्यानामार्फत योग म्हणजे योग, पुन्हा हे योग भगवंतांशी जोडलं जाणं, मग त्या समाधी अवस्थेमधून कशा प्रकारे भगवंतांशी जोडलं जातं ते आपल्याला जाणून घ्यायचंय. या अष्टांग योगाला विश्लेषितपणे आपल्याला जाणून घ्यायचंय. मग योग म्हणजे काय? आपण योग म्हणजे काय अर्थ बघितला? सांगा चॅटमध्ये मला. योग म्हणजे काय? परमेश्वराशी जोडणे. परमेश्वराशी जोडणे. अगदी बरोबर माताजी. कारण कुठेतरी आपण भगवंतांशी जोडलं जाणं हा योग. मग आता आपण काही चित्र बघू. त्या योगामध्ये तो योग म्हणजे तुम्ही जे शारीरिक व्यायाम करतात, तो मानसिक व्यायाम त्याच्यामध्ये असतो, त्याला नुसतं योग म्हणून नाही, तर ते कुठेतरी भगवंतांशी जोडलं जाणं. आणि मग असा जो योग केला जातो, आता आपण काही अघोरी नृत्य बघणार आहोत बघा, की मनुष्य हा जो काही अघोरी गोष्टींच्या मार्गाला जातो, मग असं हे शीर्षासन वगैरे करणं हे योग्य आहे, पण पुढे जाऊन तुम्ही बघाल तर अशा शरीराला बघा किती यातना दिल्या जातात, त्या परमात्म्यालाही यातना दिल्या जातात, त्या मनाला यातना दिल्या जातात आणि कुठेतरी असं स्वतःला, मग हे अघोरी कृत्य आहेत की याच्यामधून काय साधणार आहे, याच्यामधून भगवंताला निश्चितच जोडलं नाही जाऊ शकत. मग हे कुठेतरी शारीरिक पातळीवर, ज्यांचा शारीरिक पातळीवर बघा हे बघितलं जातं, तर कुठेतरी मग हा अघोरी प्रकार आहे आणि ज्याचा कुठेही भगवंतांशी जोडलं जाण्याचा संबंध नाहीये. कारण कुठेतरी हा योग म्हणजे शारीरिक तुम्ही स्वतःला कुठेतरी त्रास करून घेताय, हा कुठल्या प्रकारचा योग आहे? मग पुढे जाऊन बघणार आहे की हा योग आहे का, तर नाही. योग म्हणजे काय? जे भगवंतांशी जोडलं जाणं. मग शारीरिक योगाला आपण बघतो, मग हे तर काही व्यसन करून काहीतरी पीत पीत त्या योगाला करायचं. मग हल्लीच्या जगामध्ये तर आपण कितीतरी असे अनेक प्रकारचे ट्रेंड बघितले की असं हे पाहिजे, असं पाहिजे, तसं पाहिजे. मग इकडे आपण हे वजन कमी करायला, मग इथे आपण काही व्यायाम करायला, हे करायला, कबूल आहे. सगळं शारीरिक पातळीवर विचार करून केलं जातं. आणि पण आता हा इथे बघाल तर अघोरी कृत्यानं कसं तुम्ही योग म्हणाल? मग त्या योगासन, मग त्या आसनांमध्ये किंवा जी काही शास्त्रोक्त पद्धतीने केली जातात, ती निश्चितच कुठेतरी त्या शारीरिक पातळीवर केली जातात आणि त्याच्यामुळे सुद्धा पुढे जाऊन की त्या शारीरिक त्या कृतीला आणि त्या शारीरिक त्या पोझिशनला इतकं फोकस केलं जातं आणि मग ते केंद्रित करून त्याच्या मार्गाने तो नामस्मरणाचा, त्याच्या मार्गाने कुठेतरी समाधीस्थ अवस्था जी गाठली जाते, तीच आपल्याला आज बघायची. मग हा योग म्हटला जाईल का? कोणी त्याला बकरी योग म्हणेल हो. असं कुठेतरी बकरीला, मग हा सगळा शारीरिक व्यायाम जे काही आपण आता हे चित्रांमध्ये बघतोय की योगा और कॅटसन, मग कुठेतरी चेअर डान्सिंग, चेअर योगा, मग खुर्चीवर बसून, कारण बाबा खाली बसता येत नाहीये, मग तुम्ही, बरोबर आहे, सगळं आपल्या भौतिक जगाच्या दृष्टीने, मग जे काही गर्भवती स्त्रिया असतात त्यांना सुद्धा आजकाल निघालेलं आहे की मग गर्भावरती संस्कार आणि मग त्यांना त्यांच्या पुढच्या सगळ्या ज्या डिलिव्हरीच्या वेळी कुठल्या वेदना होऊ नये, त्या सगळ्या त्रासापासून मुक्ती मिळवण्यासाठी हे सगळे योग केले जातात. परंतु हे सगळे शारीरिक पातळी. मग या सगळ्याला योगा म्हटलं जातं. तो योग म्हणजे आसन, ते शारीरिक व्यायामाशी निगडित आहेत. मग आपण जे काही अष्टांग योगात जाणणार आहोत, ज्या ध्यान योगाबद्दल मी थोडं आधी म्हटलं आहे की सत्य युगामध्ये या ध्यान योगाला जाणलं जातं. मग या ध्यान योगाला कशा प्रकारे जाणलं जातं, मग त्याच्यामध्ये भगवंतांशी जोडलं जाणं कसं शक्य आहे, मग हा कुठेतरी अष्टांग योग आहे की जिथे 8 अंगांचं मिलन होतं. अशा या अष्टांग योगाच्या मार्फत कुठेतरी भगवत प्राप्तीच्या मार्गावरती निश्चितच जाऊ शकतो. पण त्याला त्यासाठी ते नियम जे काही त्याचे नियम आहेत ते पूर्णपणे जाणण्याची आवश्यकता आहे. मग हे अशा प्रकारचे समाधी, संघटन, एकीकरण, यम, बाह्य नियम, नियम, अंतर्गत नियम, आसन,
मुद्रा, प्राणायाम, जे श्वासाचं नियंत्रण, ज्या प्राणांचा आयाम केला जातो, प्राणांना व्यायाम दिला जातो, असा कुठेतरी प्राणायाम, मग प्रत्याहार, विकासात अडथळा आणणाऱ्या सर्व गोष्टीतून संवेदना, मग त्या गोष्टीतून कुठेतरी वासना, ती संवेदना बाहेर काढली जाते. धारणा, अविचलित एकाग्रता, मग जी ध्यान लावलं जातं, अविचलित एकाग्रतेने जे ध्यान लावलं जातं, जी समाधीस्थ अवस्था होते, त्याला निश्चितच कुठेतरी धारणा केली पाहिजे त्याची. आणि मग त्याच्यातूनच पुढचा टप्पा ध्यानाच्या मार्गावरती असतो. आणि मग तोच ध्यानाच्या मार्गातून आपण अनेक महात्म्यांना बघितलं की ते समाधीस्थ अवस्थेमध्ये असतात आणि ते समाधीस्थ अवस्थेमध्ये भगवंतांशी जोडले जात असतात. आणि म्हणूनच या समाधीस्थ अवस्थेला अत्यंत महत्व आहे. या अष्टांग योगामार्फतही भगवंतांशी जोडलं जाऊ शकतं. परंतु तो मार्ग कसा आहे, तर तो मार्ग त्या नियमात बसणारा आहे. मग कशा प्रकारे काय काय नियमांचं पालन केलं जातं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण वाचायचंय का? वाचू शकता. येस. नियम 6.10 त्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम 6.17 त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन 6.11 ते 14 उषा, गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम 5.29 बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोइंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण म्हणजेच त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये, ट्रान्समध्ये म्हणजे त्या समाधीस्थ अवस्थेमध्ये शेवटी राहिलं जातं. मग कशा प्रकारे समाधीस्थ, की मग त्या त्या टप्प्यावरती, कारण त्या श्वासाला कुठेतरी केंद्रित केलं जातं. म्हणून अशा प्रकारे या नियमांनी अष्टांग योग बघा 8 अंगांचं मिलन होतं आणि या अशा अष्ट नियमांनी कुठेतरी अष्टांग योग साधला जातो, ज्याद्वारे सुद्धा भगवंतांशी जोडलं जातं. आणि म्हणून अर्जुनाला भगवंताने जेव्हा सांगितलं, मग या योगाविषयी काय माहिती दिलेली आहे, तर जेव्हा भगवंत म्हणतायत की तू तुझं कर्म करायचंय, तुला जर जंगलात जाऊन जे लोक संन्यास घेतात आणि मग अशा प्रकारे ज्या जंगलामध्ये जाऊन जे ध्यान लावलं जातं, ज्या सत्ययुगामध्ये आपण ज्या ध्यान योगाची यज्ञाविषयी बोललं जातोय, त्या त्या ध्यान योगामध्ये निश्चितच तेवढी पावित्र्यता आणि तेवढी सामर्थ्यता असते की त्या मार्गावरती, परंतु या नियमांचं पालन केलं पाहिजे. काटेकोरपणे या नियमांना पाळलं पाहिजे. कुठेतरी यम म्हणजे निर्जन अवस्थेत, निर्जन जागी, कुठेही कुणाचं वास्तव्य नाही, अशा एकांत जागी या मनुष्य बसणं प्रिफर करतो. त्यानंतर नियम, त्यांचं खाणं, झोपणं, काम करणं, या सवयींमध्ये एक प्रकारचा संयम, कारण कुठेतरी मनाचं नियंत्रण. मग हे नियंत्रण बघा की मग कुठेतरी ज्या पुढे जाऊन आपल्याला ईशोपनिषदामध्ये, नेक्टर ऑफ डिव्होशन मध्ये आपण अनेक या गोष्टींविषयी जाणतो की की मग ती अर्ज ऑफ बोलणं, मग कुठेतरी वाचिक तप, मानसिक तप आणि शारीरिक तप, मग कशा प्रकारे आपण आपल्या ज्ञानेंद्रियांवर कंट्रोल मिळवतो, आपण आपल्या वाचेवरती जे काही बोलायचंय, काय बघायचंय, मग या सगळ्या ज्ञानेंद्रियांवर कुठेतरी संयम, कुठेतरी नियंत्रण मिळवलं जातं. मग हे आसन कसं असावं, कुशा गवताचं आसन असावं, खूप उंच नको, खूप खाली नको, अशा प्रकारे कम्फर्टेबल पोझिशन मध्ये असावं. मग याच्यामध्ये जी पोझिशन आहे ती निश्चितच एका सरळ रेषेमध्ये, शरीर, मान आणि डोकं यांचं शरीर सरळ रेषेमध्ये, आपण म्हणतो पाठीचा कणा ताठ, ज्या योगाभ्यास करताना ही स्पाइन इरेक्ट, मग त्या पाठीचा कणा हा ताठ ठेवून की प्रत्येक त्या पोझिशनचं सुद्धा तितकंच त्या प्रक्रियेमध्ये, त्या प्रोसिजर मध्ये निश्चितच महत्व असतं. मगच कुठेतरी जाऊन तो इम्पॅक्ट, कुठेतरी जाऊन त्याचा प्रभाव त्याच्यावरती पडतो. आणि मग प्राणायाम, मग प्राणायाम म्हणजे काय, प्राणांचा आयाम. मग ज्या अनुलोम विलोम, जे भ्रामरी प्राणायाम आहे, अनेक ओंकार केले जातात, ज्या अनुलोम विलोम मध्ये आपण उष्ण नाडी, मग जी सूर्य नाडी, उजवी सूर्य नाडी, डावी चंद्र नाडी, हा अभ्यास बरेच जण योगाचा करत असतील. आणि मग कुठेतरी रेचक, पूरक आणि कुंभक लावलं जातं. मग ज्या श्वास सोडण्याला
कुठेतरी रेचक म्हणतात, श्वास घेणं म्हणजे पूरक आणि श्वास रोखून धरणं म्हणजे कुंभक. मग या प्राणाला कुठेतरी केंद्रित केलं जातं आणि त्या प्राणांचा आयाम केला जातो. त्या प्राणायामाला कुठेतरी महत्व आहे, की प्राणायामाच्या सहाय्याने मग पुढच्या मार्गावरती मग प्रत्याहार म्हणजे काय, तर कुठेतरी भौतिक अस्तित्वापासून अंतधारणा त्यांच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छांपासून रहित अतिरिक्त स्थितीत मध्ये मनुष्य स्थित होतो. म्हणजे त्या इंद्रिय विषयांपासून पुढे जाऊन प्रत्याहार त्या इंद्रिय विषयांपासून स्वतःला कुठेतरी नियंत्रित करतो. मग जे ध्यान लावलं जातं वारा नसलेल्या ठिकाणी, मग एखाद्याच्या ज्योतीला आपण काच ठेवली तर कशा प्रकारे सगळ्या बाजूंनी तिला प्रोटेक्ट केलं जातं आणि तो दिवा डगमगत नाही. बघा, अनेक फॅन सोडून दिले किंवा अनेक वारा येत असेल तरी त्या काचेच्या मुळे कुठेतरी ज्या हवेचा त्याला प्रोटेक्शन मिळतं, त्याचप्रमाणे एका दिव्यवादीचं मन असतं, ज्या मनाची ज्योत ही निश्चितच तेवत ठेवली जाते आणि ती मनाला नियंत्रित करते आणि तो दिव्य रूपाच्या स्वरूपाच्या ज्ञानात स्वतःला सदैव स्थिर ठेवतो. मग ती समाधीस्थ अवस्था मी जी म्हटलं, की ज्यामध्ये भगवंतांशी जोडलं जातं. अनेक महात्म्यांविषयी, अनेक योगी ऋषींविषयी आपण भूतकाळामध्ये ऐकलेलं आहे, की ज्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी समाधी घेतलेल्या आहे. कारण कुठेतरी स्वेच्छेने मरण स्वीकारतात आणि त्या शरीराचा त्याग केला जातो. परंतु तो आत्मा निश्चितच भगवंतांच्या शोधात आणि मग कुठेतरी ज्या आत्म्याला मग दुसरं शरीर मिळालं जातं किंवा ते मोक्ष प्राप्तीला लागतं, ज्या गोलोक धामाविषयी आपण जाणलेलं आहे. आणि म्हणूनच यापासून माणूस कधीही डगमगत नाही, मोठ्या अडचणीतही नाही. भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण. प्राची माताजी वाचणार. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रत्याहार 6.15 भौतिक अस्तित्वाचं अंतधारण त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छापासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होतो. त्याला योग प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान 6.19 वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही त्याप्रमाणे दिव्यवादी ज्याचे मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी 6.20 ते 23 माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कातून उद्भवणाऱ्या सर्व दुःखापासून हे खरे स्वातंत्र्य आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा या समाधीस्थ अवस्थेमध्ये मनुष्य कशा प्रकारे भौतिक संपर्कांपासून आणि मग अनेक संन्यासी ऋषी आपण जे बघतो ते सर्व दुःखांपासून हे स्वातंत्र्य आहे आणि स्वतःला त्या भगवंतांशी जोडलं जाणं. आणि मग या समाधीस्थ अवस्थेला गाठण्यासाठी अत्यंत परिश्रमांची आणि त्या काटेकोर नियमांचं पालन करून मग त्या ध्यान योगाला आणि त्या ध्यानाला अष्टांग मार्फत कुठेतरी संयम राखला जातो आणि म्हणूनच त्याला कुठेतरी ध्यान योग किंवा आत्मसंयम योग म्हटलेलं आहे. मग हे या भौतिक जगामध्ये शक्य आहे का हो? या कलियुगामध्ये शक्य आहे ध्यान लावणं? मग जसं कालच्या प्रभूजींनी काल का परवा जो प्रश्न विचारला की आम्ही नामस्मरण करतोय पण अनेक विचार मनामध्ये येत आहेत, तर ते ओघाने आलंच. आपण ज्या भौतिक जगात राहतोय, आपण सगळा प्रपंच आहे आपला, मग ज्या घरामधल्या सगळ्या व्यक्तींची काळजी घेऊन जबाबदारीने आपण जेव्हा त्यांचा विचार करतो आहे तेव्हा निश्चितच किंवा अशा एक ना अनेक वेगवेगळ्या प्रकारे आपण ते फोकस आणि ते कुठेतरी लक्ष केंद्रित करणं हे कुठेतरी आवश्यक असतं. आणि म्हणूनच भगवंत अर्जुनाला सांगतायत की तू आत्मकेंद्रित होणं आणि तुझा हा व्यावसायिकता या व्यवसायात त्याची तुझी दृष्टी पाहिजे. कारण अर्जुन काही साधा सुद्धा माणूस नव्हता, फक्त जो नर नारायणापैकी एक नर होता. त्यानंतर त्यांनी पशुपशास्त्र जिंकलेलं होतं, द्रौपदीला ज्यांनी स्वयंवरामध्ये जिंकलेलं होतं. असा हा अर्जुन अत्यंत बलाढ्य धनुर्धर होता आणि ज्याला भगवंतांनी आधीच सांगितलंय की तुमचं विजय हा अट्टळ आहे, ज्या धर्माचा विजय हा अट्टळ आहे. परंतु कुठेतरी ज्या प्रकारे ही एकाग्रता महत्वाची आहे आणि म्हणूनच ती व्यावसायात्मक बुद्धी की ज्या अर्जुनाला भगवंतांनी उपदेश केलेला होता की त्यांनी द्रौपदीच्या
स्वयंवरामध्ये सुद्धा त्या पक्षाचा डोळा, त्या माशाचा डोळा कशा प्रकारे फोडला होता बघा. किती केंद्रित लक्ष केलेलं होतं. पण काय झालं होतं या अर्जुनाचं? तर या अर्जुनाला कुठेतरी त्याचं मन विषण्ण झालेलं होतं आणि त्याचं मन एका जागी केंद्रित होत नव्हतं. आणि का? कारण वेगवेगळ्या स्थितींनी याचा विचार केला जातो, परंतु हे किती आवश्यक आहे बघा. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाधी बलवदृढम तद्याहम निग्रहम मन्ये वायोरीव सुदुष्करम. हरे कृष्ण माताजी. कोणी हँड रेस केला असेल तर प्लीज त्यांना द्या संधी. हो, केलेत हंड्रेस. मनीषा माताजी वाचा. हरे कृष्ण मनीषा माताजी. श्लोक आले नाहीत वाचण्याचे, नुसतं भगवद्गीता 6.34 असायला. हो का? पण मी ट्रान्सलेशन दिसत नाहीये. वरती आहे ना ट्रान्सलेशन? हा, आलंय. आलं आला ना? आता. हा, मनीषा माताजी वाचणार का? हरे कृष्ण. तुम्ही हँड रेस केला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा. वाचा माताजी. हेच ना, हे कृष्ण मन हे हो, हो. चंचल. हो, ओके, वाचते हा. हे कृष्ण मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे आणि त्याला वश करणे माझ्या मते वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्यापेक्षा कठीण आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुनाला कुठेतरी प्रश्न पडलेला आहे की या मनाला नियंत्रित करायचंय. मग या अष्टांग यम नियम प्राणायाम प्रत्याहार ध्यान धारणा आणि समाधी या सगळ्या अवस्थांबद्दल आसनमध्ये आपण बघितलं की मग यम नियम आसन आणि प्राणायाम एक बघितलं. त्याच्यानंतर आपण प्रत्याहार आणि ध्यान धारणा आणि समाधी. मग कशा प्रकारे आपण या सर्वांनी मनावरती नियंत्रण मिळवायचंय. या सगळ्या ध्यान धारणेमधून ज्या समाधीस्थ अवस्थेमध्ये मग त्या भौतिक दुःखांमध्ये निश्चितच परत फिरून यायचं नाहीये. परंतु अर्जुनाचे प्रश्न जसे संपत नाहीयेत त्याचप्रमाणे त्याच्या मनामध्ये या चंचलतेने कुठेतरी त्या प्रश्नांचा भडीमार होतो आहे भगवंतांवर. आणि म्हणूनच अर्जुन भगवंतांना विचारतायत, मन हे चंचल आहे, अशांत आहे, जिद्दी आहे आणि अतिशय बलवान आहे. म्हणूनच आपण जे म्हणतो मन चिंती ते वैरी ना चिंती. अशा या मनाला वश करणं अर्जुन भगवंतांना सांगतायत. या मनाला वश करणं माझ्या मते वाऱ्यावरती नियंत्रण करण्यापेक्षा सुद्धा कठीण आहे. कारण ज्या वाऱ्याला आपण थांबवू शकत नाही, ज्या वारा इतका सुसाट वेगाने पळत असतो, अशा वाऱ्याला आपल्याला धरून ठेवायचं म्हटलं तरी खूप कठीण जातं. त्याचप्रमाणे अर्जुन ती उपमा देऊन म्हणतायत की मग या मनाप्रमाणे माझी अवस्था झालेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. राधा माताजी वाचा. हा, राधे राधे. धन्य भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. राधे राधे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंत म्हणतायत की निश्चित कठीण आहे हो. या मनाला समजणं, या मनाला जाणणं कठीण आहे. त्याप्रमाणे मनाला कंट्रोल करणं. मग जसं आपण म्हटलं की मन आता इथे आहे तर दुसऱ्या क्षणी इंग्लंडला जात आहे, तिसऱ्या क्षणी अमेरिकेला जात आहे, जपानला, टोकियोला. अहो कुठे फिरून येईल मन? अख्खं जग फिरून येईल हो. इथे बसल्या बसल्या मन सगळं जग फिरून येतो. मग इथे बसलोय पण विचार अनेक मनामध्ये येत आहेत की अरे संध्याकाळी मला काय करायचंय, आज संध्याकाळी मला कुठली भाजी करायची, मग मला हे रात्रीला काय करायचंय, मला उद्या दुपारकडे मन आहे हो ते. मग जरी तुम्ही शरीराने तिथे समोर इथे अध्ययनाला बसले असाल तरी हे नॉर्मल आहे. आणि म्हणूनच त्या मनावरती ताबा मिळवणं हे अत्यंत काय म्हणतात ना त्याला, खूप त्याच्यात कसब आहे. आणि म्हणूनच तो मनोबल वाढवणं, त्याचं सामर्थ्य वाढवणं, त्याला ट्रेन करणं, त्याला माइंड करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याला मार्गदर्शन झालं पाहिजे योग्य प्रकारे. त्या मनाला योग्य अन्न मिळालं पाहिजे. जसं त्या आत्म्याला अन्न मिळालं पाहिजे त्याचप्रमाणे मग त्या आत्म्याला अन्न मिळाल्यावर मग त्या मनाला कुठेतरी नियंत्रित करता येईल. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत, हे अर्जुना, चंचल मनाला आवर घालणं निसंशय कठीण आहे, परंतु अशक्य काही नाही. निश्चितच ते अनेक प्रयत्नांनी, अभ्यासाने आणि अलिप्ततेने निश्चितच शक्य आहे. कारण ज्या बेलगाम अशा मनाला जर लगाम घालायचा असेल, ज्याच्या दोऱ्या बघा त्या इंद्रियाच्या ज्ञानेंद्रियांना पकडले मनाने दोऱ्यांनी,
त्या मनाच्या दोऱ्या त्या बुद्धीच्या हातात आहेत आणि त्या बुद्धीला कुठेतरी आत्मा बघतो आहे आणि मग आत्म्यालाच कुठेतरी जाणायचंय हो. आणि म्हणून अशा माणसाला की ज्याला हे बेलगाम मन आवरणं कठीण आहे, त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कारी, कारण मग त्या आत्म्याला जाणणंच खूप कठीण काम होऊन बसेल हो. कारण ज्याचं मन कुठेतरी चंचलपणे इतकं उडतंय की त्याला पकडणं कठीणच झालंय, की जमूच शकत नाहीये, मग त्यांच्यासाठी ते अवघड काम होतं. पण ज्यांच्या मनावर ताबा आहे, तो योग्य मार्गाने जो प्रयत्न करतो, त्याला निश्चितच विजयाची खात्री आहे. आणि म्हणून असं हे मन आपला शत्रूही बनू शकतं, आपला मित्रही बनू शकतं. मग आपल्याला ठरवायचंय की आपल्या मनाला आपण मित्र बनवायचंय का शत्रू बनवायचं आहे. हरे कृष्ण माताजी. माधवी माताजी वाचा. अनम्यूट केलेलं आहे तुम्हाला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे, परंतु जो तसे करण्यात अयशस्वी ठरला त्याचे मनच सर्वात मोठे शत्रू आहे असेल. हरे हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्या मनाला मित्र बनवायचंय का शत्रू बनवायचंय हे तुम्हाला ठरवायचंय, की तुम्हाला भगवंतांनी हे ज्ञान दिलेलं आहे. या ज्ञानाच्या मार्फत तुम्हाला तुमच्या मनाला मार्गदर्शन करायचंय, त्या मनाचं सामर्थ्य वाढवायचंय. आणि त्या मनाचं सामर्थ्य वाढवायचं असेल तर त्या बुद्धीला कुठेतरी चांगल्या प्रकारे सत्सद विवेक बुद्धीच्या मार्गावरती ठेवलं पाहिजे. परंतु त्यासाठी त्या आत्म्याला खाद्य चांगलं देण्याची गरज आहे. तरच त्या मनाला कुठेतरी त्या ज्ञानेंद्रियांना सुद्धा पकडणं सोपं होईल आणि मगच त्या इंद्रिय विषयांपासून कुठेतरी त्याग भावना, त्या इंद्रिय विषयांपासून कुठेतरी नियंत्रण मिळवलं जाईल. आणि म्हणून या मनाला आपल्याला सर्वोत्तम मित्र बनवायचं असेल तर त्याच्यावरती विजय मिळवलाय तोच त्याला मित्र बनवू शकतो. पण जो त्याच्यात अयशस्वी ठरतो आहे तो मात्र कुठेतरी त्याच्यामध्ये अपयशी ठरतो. कारण जो मनाच्या आहारी गेलेला आहे हो. मग रिमोट कंट्रोल टीव्हीचा आपल्या हातात आहे हो. तो रिमोट कंट्रोलच्या आपण हातात नाही आहोत. आपल्या हाताने आपण रिमोट दाबून त्या टीव्हीला बंद करू शकतो. पण त्या रिमोटच्याच हातात की रिमोट म्हणणार नाही हो. रिमोट म्हणणार नाही मला घ्या हातामध्ये आणि बंद करा. नाही, आपण हातात रिमोट घ्यायचाय. तसं आपण त्या मनाला हातात घ्यायचंय. आपण त्या मनावरती कंट्रोल करायचंय. ते आपल्यालाच शक्य आहे. आणि ते कसं शक्य होईल तर त्याला मित्र बनवून आणि त्याच्याशी चांगल्या पद्धतीने त्याला चांगल्या प्रकारे नियंत्रित केलं पाहिजे. त्याला मार्गदर्शन केलं पाहिजे. पुढे जाऊन नेक्टर ऑफ डिव्होशन मध्ये खूप सुंदर दिलंय की या मनाला माइंड कसं करायचं, त्या मनाला कसं छान ट्रेनिंग द्यायचं, का आवश्यक आहे, त्या का या भक्ती मार्गावरती नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणून एक उपदेशामृत जे जे जसं मी म्हंटल की ज्या रूप गोस्वामींनी, जे गोस्वामी आहेत, चैतन्य चरितामृत चैतन्य महाप्रभूंनी ज्या काळामध्ये ज्या गोस्वामी ज्यांनी ज्या इंद्रियांवर स्वामित्व मिळवलेलं आहे अशांना ही गोस्वामी पदवी चैतन्य महाप्रभूंनी दिली होती. आणि असे हे 6 गोस्वामी झाले. त्या 6 गोस्वामींपैकी रूप गोस्वामींनी आणि अशा या अनेक गोस्वामींनी या नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन की जे उपदेशामृत व ज्याच्यामध्ये त्यांनी भक्ताला कशा प्रकारे मार्गदर्शन करायचंय, की कशा प्रकारे भक्ताने भक्तीच्या मार्गावरती येण्यासाठी काय काय गोष्टींचा अवलंब केला पाहिजे, खूप सुंदर प्रकारे दिले. मी तुम्हाला जो वेदा IO म्हणून जी लिंक शेअर केली त्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी पुस्तकं आहेत. परंतु तुम्ही टप्प्याटप्प्याने जा. आत्ताशी तुम्ही प्रवास सुरू केलेला आहे तर मी निश्चित तुम्हाला हे रेफरन्सेस का देते, कारण तुम्हाला त्याची माहिती मिळावी आणि त्या माहितीच्या द्वारे तुम्ही निश्चित पुढच्या टप्प्यांवर जेव्हा अभ्यास कराल तुम्हाला निश्चितच याचा फायदा होईल आणि तुम्हाला ते सगळं वाचायला मिळेल आणि तुम्ही निश्चित त्याचं ज्ञान घ्याल. मला बरेच प्रभूजींनी 1-2 जणांनी त्याचं विचारलं होतं म्हणून मी ते वेदा IO ची लिंक टाकली. त्याच्यामध्ये चैतन्य चरितामृत सुद्धा तुम्हाला वाचायला मिळेल. हरे कृष्ण. कोण वाचणार माताजी? शंकर प्रभूजी वाचा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 6.37 अर्जुन म्हणाला, हे कृष्ण जो आरंभी आत्मसाक्षात्काराच्या मार्गाच्या श्रद्धेने स्वीकार करतो परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्ग भ्रष्ट होतो आणि यामुळे योगसिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते. 6.41 योगभ्रष्ट योगी पुण्यात्माच्या लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखोपभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो. 6.42 किंवा
योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चितच शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग अर्जुनाला प्रश्न पडला हो, की जे अष्टांग योगामध्ये आहेत, मग या ध्यान योगामार्फत कुठेतरी आत्मसंयमी भावनेमध्ये स्वतःला अणू बघता आहेत, अशा या आत्मसंयम करणाऱ्या योग्यांना मग पहिल्यांदा मनाचा संन्यास खूप महत्वाचा आहे, तरच तो उत्तम योगी होऊ शकतो. आणि म्हणून त्या ध्यान योगामार्फत, अष्टांग योगामार्फत समाधिस्थ अवस्थेपर्यंत जाईपर्यंत निश्चितच कुठेतरी त्या प्रयत्नांची आणि त्या सामर्थ्याची आवश्यकता असते. परंतु मग अर्जुनाला प्रश्न पडलाय, की भगवंता, जर यांनी अष्टांग योग करताना, या ध्यान योग करताना जर त्यांची कुठल्याही प्रकारे कुठेतरी सांसारिक आसक्तीमुळे किंवा ते जर पूर्ण करू शकले नाही तो त्यांचा योगाभ्यास, तर त्या लोकांचं काय होतं? मग हा प्रश्न अर्जुनाला, की मग ते प्रयत्न तर करतायत, त्या मार्गावरती आलेत, पण ते कुठेतरी पूर्ण करू शकत नाहीयेत, आणि म्हणूनच अशा अपूर्ण अशा लोकांचं काय होतं? मग भगवंतांनी सांगितलं आहे, की असे लोक, मग जसं मी कर्माचं काल तुम्हाला सांगितलं महत्व. हरे कृष्ण. काळजी घ्या जरा. माताजी, बाकीच्यांना अनम्यूट केलं नाहीये ना तुम्ही? म्यूट ठेवा बाकीच्यांना. तर मग अशा कुटुंबामध्ये त्यांचा जन्म होतो, की निश्चितच पुढच्या जन्मामध्ये ते त्यांचं पुण्य काम पूर्ण करू शकतात. ज्यांनी जर 60% आपलं पुण्य या जन्मामध्ये केलं असेल, तर पुढचा जन्म त्यांना निश्चितच असा मिळतो. कारण कुठेतरी काही कारणांमुळे ते पुण्यत्व आणि ते जे काही ज्या मार्गावरती आलेले आहेत ते जर पूर्ण झाला नाही तो अभ्यास, तर पुढच्या जन्मामध्ये भगवंत निश्चितच, या पुढच्या अध्यायांमध्ये सुद्धा आपल्याला बघायचंय, की निश्चित मग तुमच्या भक्तीचं आणि तुमच्या त्या पुण्यत्वाचं रक्षण केलं जातं, आणि भगवंत निश्चितच ती काळजी घेतात. आणि म्हणूनच अशा लोकांचं नुकसान होत नाही, तर त्यांना श्रीमंत कुटुंबामध्ये किंवा आध्यात्मिक कुटुंबामध्ये जन्म मिळून ते त्यांचं पुण्यकर्म पुढे चालवू शकतात. मग पुढच्या जन्मापासून ते निश्चितच 61व्या टक्क्यापासून सुरू होऊ शकतं. आपण बऱ्याचदा आपल्याला स्वानुभव येतात बघा, की अरे इतकं छोटं मुलं आहे पण किती गडागडा हे श्लोक म्हणताय. मग त्या वयामध्ये खरंच ते शक्य असतं का हो? मग ती देणगी आहे, कुठेतरी भगवंतांची देण आहे, हे सगळं आपण म्हटलं जातं. आणि म्हणूनच तिथेच कुठेतरी की त्या पुण्य कर्माला आणि त्या कर्माचाच तो प्रभाव असतो, की म्हणूनच अशा या अभ्यासाचा, असा हा अभ्यास, अशी ही सिद्धी वाया जात नाही, तर त्या प्रदीर्घ अभ्यासानंतर त्यांना पुढचा जन्म हा निश्चितच चांगल्या कुटुंबामध्ये मिळतो, की ज्या आध्यात्मिक कुटुंबात मिळू शकतो, श्रीमंत कुटुंबात मिळू शकतो. मग असा हा योगी कोण? अशा प्रकारचा जो ध्यान योगामध्ये समाधिस्थ होऊन करतोय, किंवा कशा प्रकारे स्वतःला त्या मनाच्या नियंत्रणाच्या मार्गावरती आणून कशा प्रकारे मनाचा संन्यास ज्यांनी पूर्ण केलेला आहे, तो एक श्रेष्ठ योगी ठरू शकतो. आणि असं हे नारद मुनींचं चित्र दिलेलं आहे, की जे नारद मुनी हे श्रेष्ठ योगी आहेत. असे हे अकर्मी, असा हा अकर्माकडे वळणारा, की ज्याने भक्ती योगाच्या मार्फत भगवंतांशी कनेक्ट झालेला आहे. मग हे सगळ्याचे बघा, इतर सर्व योगी भक्ती योगाच्या गंतव्य स्थानाकडे प्रगती करत आहेत. कारण कुठेतरी कर्मयोगातून, ज्ञान योगातून, अष्टांग योगातून आपल्याला काय साधायचंय? तर आपल्याला निश्चितच भगवंतांशीच जोडलं जायचंय. आणि म्हणूनच अशा जर 1, 2, 3, मग आपण पुढे जाऊन खूप चांगलं चित्र एक बघणार आहोत, की मग 1, 2, 3 अशा पायऱ्या चढण्यापेक्षा कुठेतरी हा जो जिना आहे तो एक, मग ध्यान योग, मग कुठेतरी कर्मयोग, मग कुठेतरी बुद्धी योग, सांख्य योग, आणि मग ध्यान योग, संयम करून मनावरती, मग कुठेतरी त्या भक्तीच्या मार्गावरती किंवा भगवंतांशी जोडलं जाण्याच्या मार्गावर हे कुठेतरी टप्प्याटप्प्याने होतं. पण हा जो भक्तीचा मार्ग आपण उद्यापासून जे सुंदर असं त्याचं विश्लेषण बघणार आहोत, असा हा भक्तीचा मार्ग म्हणजे काय? तर लिफ्ट आहे हो, एक एलिव्हेटर आहे, की जो तुम्हाला सुंकन अशा त्या भक्तीच्या मार्गावरती भगवंतांपर्यंत त्यांच्याशी जोडलं जातो हो मनुष्य. असा हा सुंदर अवीट भक्तीची आपण गोडी ऐकणार आहोत. आणि अशा या भक्ती मार्गावरती निश्चितच भगवंतांशी आपण
अगदी लवकर जोडले जातो, कारण मग त्यांना आपण जाणू शकतो आणि त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला आणू शकतो. मग त्या परमात्म्याचा अंशच आपला आत्मा आहे, आपला आत्मा आपल्या हृदयामध्ये स्थित आहे, त्या आत्म्याची अस्तित्वाची कुठेतरी जाणीव होते आणि अशा या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये आपण स्वतःला दृढ करू शकतो. आणि म्हणूनच हरे कृष्ण, कोणी वाचू शकतो? ओप्पो F17 प्रभुजी माताजी. नाव लिहा आपलं, काल प्रभूजी माताजींनी सांगितलंय तर त्याप्रमाणे आपलं नाव घाला प्लीज. हरे कृष्ण. हा प्रभूजी वाचा. आणि सर्व योगीमध्ये जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योग माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण प्रभूजी. आणि म्हणूनच असा हा श्रेष्ठ योगी बघा, की जे गोपी मग ज्या वृंदावनामध्ये भगवंत प्रत्यक्ष निवास करत होते, असे हे गोपीजन वृंदावनवासी हे भगवंतांवर नितांत प्रेम करत होते हो. की मग आपण या गोलोकातलं सुद्धा चित्र जे बघतो त्या वृंदावनामध्ये, मग त्या तसंच वृंदावन गोलोक वृंदावन आहे की जिथे भगवंतांबरोबर हे सर्व गोपीजन इतक्या अत्यानंदाने राहत आहेत. ज्या वृंदावनामध्ये त्यांचा निवास होता की जिथे अगदी एकमेकांसाठी आणि त्या गोपींसाठी ते इतके जीवाला जीव द्यायचे आणि भगवंतांचं पण इतकं नितांत प्रेम त्या गोपीजनांवर होतं आणि त्या सर्व गायींवर सुद्धा, ज्यांना गोविंद म्हटलेलं आहे, की ज्यांनी गायींवर सुद्धा अगदी जीवापाड प्रेम केलेलं आहे. आणि ज्या आपण जसा देव जसा भाव तसा देव, जे काल आपण बघितलं की कशा प्रकारे मग शिशुपालाचा वध का झालेला आहे, कारण मग ज्या प्रकारे भगवंतांबद्दल मत्सर ज्याच्या मनामध्ये आहे, द्वेष ज्याच्या मनामध्ये आहे, निश्चितच भगवंत त्याला त्याच प्रकारे भेटतात. आणि ज्याच्या मनामध्ये अत्यंत सुंदर असे निर्मळ भाव आहेत, ज्या बलरामांचं उदाहरण दिलं, त्या गायीचं उदाहरण दिलं, ज्यांनी भगवंतांवर प्रेम केलं, भगवंतांनी सुद्धा तितक्याच पटीने जास्तच थोडं असं देवांवर प्रेम केलेलं आहे. आणि म्हणून सर्व योगींमध्ये जो भगवंतांमध्ये श्रद्धेने राहतो, जी श्रद्धा मनामध्ये आहे, दिव्य प्रेममय सेवेमध्ये भगवंतांची उपासना करतो आणि घनिष्ठपणे तो भगवंतांच्या निकट असतो, मग त्या परमात्म्याचा आपण अंश आहोत हे निश्चितच आपण जाणतो आणि म्हणूनच ती कुठेतरी निकटवासीयता जाणवते. आणि असा हा योगी सर्वांमध्ये श्रेष्ठ असतो. मग असा हा योग कसा मिळतो, तर कुठेतरी आध्यात्मिक सराव. मग त्या आध्यात्मिक मार्गावरती जसं मी म्हटलं की त्या 9 टप्प्यामध्ये आपण जातो, की मग कुठेतरी मनामध्ये श्रद्धा असणं आवश्यक आहे. मग त्या श्रद्धाला कुठेतरी साधू संग पाहिजे, की ज्याच्यामध्ये ते डिवोशनल आणि त्या सर्व भक्तांचा सहवासाची गरज आहे. मग भजन क्रिया, जो सत्संग केला जातो, नामस्मरण केलं जातं, ज्याचं संकीर्तन केलं जातं, अशा संकीर्तनामार्फत आपण समाज प्रबोधनही साधू शकतो. आणि अनेक जण एकत्र येऊन त्याचा जो इफेक्ट आपण पॅन्डेमिक मध्ये पण बघितलं बघा, अनेक हनुमान चालिसा म्हटली गेली, अनेक मंत्र जप म्हटले गेले, की ज्याचा एकाच वेळेला जो इफेक्ट असतो, त्याचा जो इम्पॅक्ट असतो, त्याचं महत्वच काही वेगळं आहे. आणि म्हणूनच या कीर्तनाचं संकीर्तनाचं महत्व सुद्धा तितकंच आहे. या महामंत्राचा जो गजर केला जातो, जे नामस्मरण केलं जातं, ते एकट्याने करणं तर उत्तमच आहे, परंतु ते जेव्हा सगळ्यांच्या बरोबर आणि एखाद्या संकीर्तनामार्फत केलं जातं, जसं आपण सुरुवातीला बघा कीर्तन करताना मी सगळ्यांना अनम्यूट करून आपण जेव्हा एकाच वेळी म्हणतो, तेव्हा त्याचा जर गजर अनेक जणांच्या तोंडी ऐकला तर त्याचं वेगळंच समाधान असतं. आणि म्हणून मग आता या योग पद्धतीबद्दल, की वेगवेगळ्या युगांसाठी वेगवेगळ्या योग पद्धती होत्या, जसं आपण सत्ययुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाचं म्हटलं, त्याचाच हा मंत्र आहे. कृते यद्धायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापरे परिचर्यायां कलौ तद्धीर कीर्तनात्. मग असं हे श्रीमद भागवतम मधलं 12.3.52 म्हणजे 12व्या स्कंदातला तिसऱ्या त्याच्या श्लोकातला त्याचा तो अनुवाद आहे आणि त्याच्यातला तो श्लोक आहे जो
श्रीमद भागवत कोणी ऐकत असेल सकाळी तर आपल्याला सकाळी पण लिंक असते. हिंदीमध्ये आहे, इंग्लिशमध्ये आहे, अजून मराठीमध्ये सुरू झालेला नाहीये, पण हिंदी इंग्लिशमध्ये आहे आणि इतर 1-2 विषयांमध्ये आहे, की निश्चितच या भागवताचं तुम्ही श्रवण करू शकता. असं हे वेगवेगळ्या युगांबद्दल जे मी सांगितलं, सत्ययुगामध्ये विष्णूचं लाखो वर्ष जेव्हा मनुष्यांचं आयुष्य होतं तेव्हा निश्चितच मनुष्य त्यावेळेला त्या सत्ययुगामध्ये पवित्र अशा युगामध्ये कुठेतरी ध्यान धारणा समाधी धारण करू शकायचे. मग त्रेतायुगामध्ये खर्चिक यज्ञ करणं असा हा यज्ञ केला जायचा. द्वापार युगामध्ये मंदिरांमध्ये जाऊन पूजा केली जायची. तशा या कलियुगाचा परमेश्वराच्या पवित्र नामाचा जप जो चैतन्य महाप्रभूंचं चित्र इथे दाखवतोय आणि चैतन्य महाप्रभूंनीच हा जप कुठेतरी कृष्ण भावनेसाठी, कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये जोपासण्यासाठी या मंत्राचा प्रसार केलेला आहे. आणि मग या भक्ती मार्गावरती आपण जाणणार आहोत. अनेक असे दाखले दिले गेलेले आहेत. कृष्णवर्णम त्विषा कृष्णम सांगो पांगास्त्र पार्षदम यज्ञैः संकीर्तन प्राजैर यजंती सुमेधसहा. हरे कृष्ण माताजी. दीपाली माताजी वाचा. हरे कृष्ण दीपाली माताजी. हरे कृष्ण दीपाली माताजी वाचा. तुम्हाला अनम्यूट केलंय माताजींनी, आवाज नाही येत आहे. ठीक आहे, त्यांना आवाज येत नसेल. येस ठीक आहे माताजी स्वाती वाचा. माताजी वाचा. कोण? हरे कृष्ण. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तरी ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्यांचे सहकारी, नोकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे धन्यवाद कृष्ण माताजी. असे हे हरे कृष्ण. मग अशा या चैतन्य महाप्रभूंचा जेव्हा पृथ्वी तलावरती ते आले 500 वर्षापूर्वी, तेव्हा त्यांनी कृष्णाचा अंश होता. मग ज्या राधाराणींचं तत्व अशी कथा आहे आणि जे पुढेही तुम्ही जाऊन, मला अगदी राहवत नाही म्हणून मी निश्चित थोडंसं वरवर का होईना तुम्हाला ती माहिती देते. मला माहितीये खूप खोलात जायला नकोय मला, कारण हे ज्ञान अक्षरशः जितकं आपण जाऊ ना तितकं सखोल आहे. असा हा सुंदर चरित्र आपल्याला चैतन्य महाप्रभू चित्रामध्ये दिसतायत. त्यांनी प्रत्यक्ष भगवंतांचाच अवतार घेतला होता. मग दिसायला जरी ते भगवंतांसारखे, कृष्णासारखे काळे नसले तरीही तो जो अंश होता की त्यांनी राधाराणीचं तत्व जाणण्यासाठी, ज्या राधाराणींनी भगवंतावर अगदी जीवापाड प्रेम केलं, ती सर्वात भगवंतांच्या जवळ, की अनेक गोपींपैकी राधाराणीचं जे महत्व आहे, ज्या वृंदावनामध्ये श्यामकुंड, राधाकुंड याची कथा आपण ऐकतो, अशा या राधाकुंडाचं, राधाराणीचं जे तत्व आहे ते प्रत्यक्ष जाणण्यासाठीच कृष्णांनी हा अवतार घेतलेला चैतन्य महाप्रभूंचा. आणि म्हणूनच चैतन्य महाप्रभू जरी कृष्णासारखे काळे नसले तरी त्यांच्यासोबत मग हा जो महामंत्राचा त्यांनी जप आणला, त्या महामंत्राचं संकीर्तन केलं गेलं. अनेक त्यांचे साथीदार आणि सर्व गोपनीय म्हणून या मंत्राचा. मग या मंत्र म्हणजे काय तर मंत्र बघा, मनाला त्राणारं, म्हणजे मनाला की डिलिव्हर करणारं, मनाला या साऊंड वेव्स ज्या आहेत या मंत्राच्या साऊंड वेव्स कुठेतरी मनाला डिलिव्हर करतात. कसं करतात तर मनाला परिवर्तित करतात, मनाला कुठेतरी चांगल्या मार्गावरती. एक मिनिट जरा. आणि म्हणूनच या मंत्राचं सामर्थ्य आपल्याला जाणायचंय की हा मंत्र म्हणजे काय. आणि म्हणूनच या महामंत्राचं जे महत्व आहे की मनाला तारणारं, त्या मनाला कुठेतरी मार्गदर्शन करणारा हा मंत्र, मनाला डिलिव्हर, त्या ज्या साऊंड वेव्स आहेत त्या प्रत्येक, मग पुढे जाऊन आपल्याला त्या मंत्राचंच महात्म्य आज जाणायचंय की मग त्या हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग ते हरे म्हणजे काय तर भगवंतांची शक्ती आहे.
बघा, प्रचिती घ्या प्रत्येकाने त्या, की सामर्थ्य का वाढवतं, काय आहे त्या मंत्रामध्ये, हे प्रत्येकाने प्रचिती घेणंच. की मी स्वानुभवा मी तुम्हाला निश्चित सांगेन की एक मंत्राची माळ जपली, 108 वेळेला मंत्र जपला तरी त्याने काय सामर्थ्य वाटतं. मग पुढे जाऊन अनेक माळा वाढवल्यानंतर ज्या ज्या संलग्नतेमध्ये मी सध्या, की जेव्हा इस्कॉनच्या कनेक्शन मध्ये 2 वर्षापासून आहे, पण निश्चितच की जे सामर्थ्य पण टप्प्याटप्प्याने तुम्हाला त्याचं महात्म्य निश्चित कळतं, जसं तुम्हाला ज्ञान मिळतं. आणि म्हणूनच त्या ज्ञानाची महती जाणा आणि त्या ज्ञानाला आचरणात आणणं किती महत्वाचं आहे. म्हणून भगवद्गीता किती प्रत्यक्षात जगतो आपण, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून या सामर्थ्य वाढवण्यासाठी या मंत्राचं महत्व आपल्याला जाणून घ्यायचं आहे. या मंत्र खूप सुंदर असं या मनाला त्रायतं, म्हणजे मनाला डिलिव्हर करतं, कुठेतरी या मनाला चांगल्या मार्गावरती आणतं, या मनाला मार्गदर्शन करतं. तो हा मंत्र तरच त्याचं सामर्थ्य वाढवायला निश्चित मदत करतं. आणि म्हणून या प्रत्येक शब्दाचं महात्म्य जाणा. त्या हरेमध्ये काय महात्म्य आहे, की ज्याच्यात भगवंतांची शक्ती आहे. हरे कृष्ण, मग प्रत्यक्ष कृष्णाच्या नावात तर आहे, पण त्या हरेच्या प्रत्येक उच्चाराला कसं आपण अगदी व्यवस्थितपणे म्हटलं पाहिजे. मग याला प्रत्येकाला शास्त्राचा संदर्भ आहे. मग नामस्मरणासाठी परमेश्वराची पवित्र नावं, मग अनेक आपण म्हटलं, परवा मला प्रश्न विचारला होता, मग हरे रामाचा आम्ही करतो, तर कृष्ण आणि राम एकच आहेत, की मग याच्यामध्ये कृष्णालाच का दिलं आहे महत्व, तर कृष्ण आणि राम हे एकच आहेत. रामाने त्रेतायुगामध्ये अवतार घेतलेला आहे, त्याच प्रभू रामचंद्राप्रमाणे इथे कृष्णाने, पण ही जी कृष्णांनी भगवद्गीता जी सांगितलेली आहे, ज्या अनेक वर्षांपूर्वी विवस्वानांना सांगितली आणि ज्या द्वापार युगामध्ये प्रत्यक्ष मनुष्याच्या रूपामध्ये येऊन अर्जुनाला जी भगवद्गीता सांगितली, त्याचं महात्म्य काही थोरच आहे. आणि म्हणूनच या कृष्णाविषयी ज्या विष्णूचं तत्व आहे, महाविष्णूचंच तत्व आहे, विष्णूचंच हे रूप आहे. आणि म्हणूनच याचं महात्म्य जाणण्यासाठी त्या मंत्राचा उच्चार, नामस्मरण कसं करायचं आहे हे निश्चित जाणून घ्या. या प्रत्येकामध्ये मग प्रत्येक त्याचा शास्त्राचा संदर्भ, की प्रभुपादांनी प्रत्येकाला शास्त्राचा संदर्भ दिलाय. कारण त्यांचं जे बुक आहे सायन्स अँड सेल्फ रिअलायझेशन, तुम्हाला दिसेल इथे, की ते तुम्हाला या 18 दिवसामध्ये निश्चितच तुम्ही वाचू शकता, की ज्या प्रत्येक गोष्टीला सायंटिफिक बेस आहे आणि ज्याचं नॉलेज मग कुठेतरी फक्त वरवर नाही हो, तर त्याचा सखोल अभ्यास करून प्रत्यक्ष प्रभुपाद सांगायचे, की त्यांना कृष्ण येऊनच सांगतायत, की जे लिखाण केलं त्यांचं रात्र दिवस फक्त 2 तास दिवसात ते झोपायचे आणि खाण्यापिण्याला सुद्धा त्यांना भान नव्हतं, त्याची तमा नव्हती, की मग खूप खूप अत्यल्प आपल्याला जगण्यासाठी तेवढा आहार ते घ्यायचे आणि पूर्णपणे त्यांनी त्या भावनेमध्ये स्वतःला झोकून दिलेलं. मग ज्या प्रभूंची, ज्या गुरूंची त्यांना आज्ञा होती, की तू अनेक पुस्तकं लिही आणि प्रिंट कर, लिही आणि प्रिंट कर, की ह्या आज्ञेचं त्यांनी, आणि तू अख्ख्या जगामध्ये कृष्ण भावनेचा प्रसार कर. त्या प्रभुपादांचा आजचा दिवस आहे, ज्या दिवशी ते अमेरिकेला गेले. प्रभुपादांचा आजचा का कालचा ते मी तुम्हाला त्या ह्याच्यात बघून सांगते, भागवतामध्ये हा कालचा दिवस, की ज्याच्यामध्ये काल ऐश्वर्या माताजींनी स्पेसिफिकली तिथे सांगितलेलं आणि भागवतामध्ये त्याचा उल्लेख झालेला, की कालच्या दिवशी प्रभुपाद अमेरिकेला गेले होते आणि ज्या जलदूतामधनं त्यांनी प्रवास केला आणि अनेक महिने त्यांनी प्रवास केला. असे हे जे आत्मसाक्षात्काराची भावना, आणि प्रभुपादांविषयी काय बोलावं, जितकं बोलू तितकं कमी आहे, की जे अत्यंत शुद्ध भक्त आणि ज्यांच्याकडे फक्त दृढ श्रद्धा होती, की ज्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार करणं या आपल्या गुरूंच्या आज्ञेचं अगदी काटेकोरपणे पालन केलं. मग तिथे कुठेही संकटांची तमा बाळगली नाही, कुठल्याही दुःखांची तमा नाही, अनेक आपल्या शारीरिक व्याधींनाही ते सामोरे गेले, त्यांनी त्याचीही तमा बाळगली नाही, परंतु मार्ग मिळत गेला, कारण मनात श्रद्धा होती आणि निश्चितच कुठेतरी इच्छा आहे, तिथे मार्ग दाखवत असतो भगवंत. कारण ती इच्छा इतकी कुठेतरी प्रचंड, त्याच्यामध्ये इच्छेमध्ये बळ होतं, त्या इच्छेमध्ये, की ती दृढ इच्छा होती. आणि म्हणूनच ज्या गुरूंच्या आज्ञेचं ते पालन करत होते. या प्रत्येकाला शास्त्राचा संदर्भ आहे, ज्या नारायण संहितेचा संदर्भ आहे. कलियुगे युगधर्म नाम प्रचार, ताठी लागी पिता वर्ण चैतन्य अवतार. मग ज्या कलियुगात लोकांनी फक्त भगवंतांच्या पवित्र नामाचा जप केला पाहिजे. मग शास्त्रातील संदर्भ आहे बघा, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, इति सोणकम नमन काली कलमसा नासनम नतः परतरोपायः सर्व वेदेषु दृश्यते.
सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा या युगासाठी धर्माची पद्धत अधिक उदात्त सापडेल, की या जपापेक्षा थोर असं काही नाही की ज्याच्यामध्ये इतकं सामर्थ्य आहे, असं तिथे ऍक्च्युअली लिहिलं पाहिजे. आणि म्हणूनच मी ते वाचून दाखवलं की या जपाचं नामस्मरणाचं सामर्थ्य तिथे वदवलेलं आहे. ज्या कृष्णार्जुन वेदातील काली संतारण उपनिषद जे आहे त्याच्यामध्ये याचा उल्लेख केलेला आहे. आणि जो मंत्र मी तुम्हाला म्हणून दाखवला, हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति एव गतिर अन्यथा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या भांडणाच्या आणि दांभिकतेच्या युगात मुक्तीचे एकमेव साधन म्हणजे परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा मार्ग नाही, दुसरा कोणताही मार्ग नाही. हरे कृष्ण. श्री चैतन्य चरितामृताच्या आदी लीला 17.21 मध्ये हा श्लोक आहे की ज्याच्यामध्ये जसं मी म्हटलं की एव नास्ति एव गतिर अन्यथा, कुठलाही मार्ग नाही परमेश्वराच्या पवित्र नामस्मरणाचा हा कलियुगाचा एकमेव यज्ञ आहे. मग असे हे सगळे संदर्भ दिलेले आहेत. कलेर दोषा निधे राजन नस्ति एको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संग परम व्रजेत. हरे कृष्ण. भागवतामधला हा श्लोक आहे सुंदर, 12.3.51. कोण वाचेल? हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचायचा का हा श्लोक? वाचा माताजी. श्लोक माझ्या वाचलेला आहे, तुम्ही अनुवाद वाचू शकता. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतिंद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा या चैतन्य महाप्रभूंनी सांगितलंय की भागवतांमध्ये मग अशा राजांना की ज्यांच्यामध्ये की तुम्ही राज्यामध्ये उन्नत कधी व्हाल, की या कलियुगामध्ये तुम्ही निश्चित आहात. या भौतिक युगामध्ये अतिशय छल कपट आणि सगळ्या गोष्टींनी हे भरलेलं आहे, परंतु त्याच्यातनं निश्चितच तुम्हाला तारणारा एकमेव मार्ग आहे की ज्या भौतिक इंद्रिय विषयांपासून तुम्ही स्वतःला मुक्त करू शकता आणि अतिइंद्रियांमध्ये म्हणजे कुठेतरी अंतर्गत ते जे सुख समाधान तुम्हाला निश्चितच लाभू शकेल. यज्ञानाम जप यज्ञोस्मी, यज्ञांचा मी पवित्र नाम जप आहे. असा हा पवित्र नामच जप भगवद्गीता 10.25 मध्ये आपल्याला वाचायला मिळणार आहे. मग अनेक शास्त्रांचे संदर्भ असे हे आहेत. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्र पिता नियमितः स्मरण कलहा एतादर्शी तव कृपा भगवान मामपि दुर्दैवम इदम ज्ञानम इहना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे परम पुरुष भगवंत, तुझ्या पवित्र नामात जीवांचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझे अनेक रूपे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू त्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाही. हरे श्री कृष्ण. चैतन्य चरितामृत अंत लीला 20.16. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून तुझी ही अनेक नावं आहेत रे. कृष्ण गोविंदा या सगळ्या नामांमध्ये तुझं सामर्थ्य आहे. प्रत्येक जगन्नाथ आणि मग ज्या काही प्रत्येक गोविंद आहे, ऋषिकेश आहे, असे अनेक नावं आहेत. त्या प्रत्येकाचा कुठेतरी त्या संबोधण्यामध्ये मग अर्जुनानेही भगवंताला वेगवेगळ्या नावांनी संबोधलेलं आहे की कुठेतरी या सगळ्या असुरांना मारणारा केशीसूर, केशी नंदन, की त्या केशी नावाच्या राक्षसाला मारणारा, मग या असुरांचा पण ज्याने वध केला असं सामर्थ्य ज्याच्यामध्ये आहे. परंतु या प्रत्येक नावामध्ये ते सामर्थ्य आहे आणि म्हणून त्या लक्षात ठेवण्यासाठी कुठलेही कठोर नियम नाही. या नामस्मरण करण्यासाठी कुठलेही कठोर नियम नाहीत. काय पालन करावं तर हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा, जो मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं. श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद, जिथे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू मग गौर निताईचा जो गौर निताई की चैतन्य महाप्रभू आणि बलराम यांचे अनेक तुम्हाला असे जे आपण मूर्ती म्हणतो त्या चैतन्य गौर निताई यांच्या मूर्तींची पूजा केली जाते. कारण ज्यांच्या स्मरणाने आपण या
भगवंतांच्या नामस्मरणांना अधिक दृढ करू शकतो, अनेक श्रद्धा आपली दृढ होऊ शकते. म्हणून ज्यांनी काय विचारलं की नामस्मरणामध्ये कुठेतरी रुची वाटत नसेल, कुठेतरी एकाग्रता येत नसेल, तर या पंचतत्व मंत्रांनी निश्चितच त्याला मदत होईल. आणि म्हणूनच जे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू कृष्णाचा, बलरामाचा, जे प्रभू नित्यानंद, मग जे अद्वैत गदाधर आणि श्रीवासावी हे प्रत्यक्ष राधाराणी, नारद आणि शिवाचे अवतार आहेत. ज्या प्रकारे या चित्रामध्ये हे 5ही जण आपल्याला दिसत आहेत, त्या सर्वांचं स्मरण करणं म्हणजेच पंचतत्व मंत्र होय. मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणावा. मग कशाला पाहिजे त्याची लाज बाळगणं? मग मोठ्या मोठ्या अगदी म्हणजे मी कुठलंही कंपॅरिझन नाही करत, पण एखाद्याला जर वाटत असेल तर मग त्याला निश्चित हे जाणलं पाहिजे की मोठी मोठी गाणी लावलेली असतात, स्पीकरमध्ये गाणी, मग अंताक्षरी खेळताय, जोर जोरात याचा त्याचा नाद केला जातोय, मग भगवंतांचं नामस्मरण करायला कसली लाज? मग निश्चितच तो प्रत्येकाला ऐकू येईल इतकं. मग निश्चित तुम्ही ती काळजी घ्याल की लहान मुलांसारखं कुणालाही अगदी प्रत्येक या मंत्राचं तुम्हाला कुठेतरी शिस्त सांगण्याच्या ह्यानी नाही, की मग तुम्हाला माहितीये की आजूबाजूला जर काही आजारी व्यक्ती असेल, पण तरी पण त्या व्हायब्रेशनची निश्चितच कुठेतरी जी पॉझिटिव्हिटी येते वातावरणामध्ये, म्हणूनच त्या गोष्टीची काळजी घेऊन आपल्याला ऐकू येईल इतक्या तरी निश्चितच स्वरात आपण महामंत्र त्या स्वरामध्ये म्हटला पाहिजे. प्रत्येक शब्दाचा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, प्रत्येक शब्दाचा उच्चार नीट केला पाहिजे. आदरपूर्वक आणि भक्ती भावाने एकाग्र चित्ताने प्रयत्न तर निश्चित केला पाहिजे. मग एकीकडे मोबाईल हातात घेतलाय, एकीकडे कानाला फोन आहे, कुठेतरी काहीतरी टीव्ही बघताय आणि न्यूजपेपर वाचताय, मग करू नका हो जी. जेवढा वेळ मिळेल, मग वेळ मिळत नाही, नामनिष्ठ प्रभूजी सांगतात की वेळ मिळत नाही हे कारण सांगताना 10 वेळा विचार करा. सकाळी किती वाजता उठता? जरी मी म्हंटल चला 6 वाजता उठताय, 7 वाजता उठताय, रात्री 11 पर्यंत आपण काय करतो याची जर प्रत्येकाने कुठेतरी चाड घेतली आणि कुठेतरी जर प्रत्येकाने स्वतःला अॅनलाइज केलं, तर निश्चित कळेल की वेळ कुठे जातोय वाया. मग तो वाया जाणारा वेळ निश्चित त्याचा कुठेतरी अकाउंटिंग ठेवा आणि मग तुम्ही वेळ नाही या गोष्टीचं सबब सांगू शकत नाही. कारण कोणाचा त्याच्यामध्ये आहे हो, कुणाचं त्याच्यामध्ये आपण म्हणतो ना की लाभ कोणाला मिळणार आहे त्या संधीचा, त्या नामस्मरणाचा लाभ कशामध्ये आहे, कोणाला मिळणार आहे ही जाण घ्या. आणि म्हणूनच कुठेतरी नामस्मरणाची महती जाणा. जप आदरपूर्वक भक्ती भावाने एकाग्र चित्ताने, मग त्यासाठी कुठल्याही स्थळी बसा, कुठल्याही दिशेला बसा, कुठलंही त्याला बांधील की नाहीये, फक्त श्रद्धा मनात असणं ही मात्र निश्चित एक मोठा नियम आहे. कोणत्याही वेळी करा, तथापि पहाटे जो ब्रह्ममुहूर्त सांगितला जातो, ज्या वेळेला आपली मंगल आरती, मी जे टेम्पल प्रोग्राम्स तुम्हाला पाठवले जातात त्याच्यामध्ये 4:30 वाजता मंगल आरती असते, तुलसी आरती असते, गुरुपूजा असते, तेव्हापासून ते जर त्या काळापासून 5 ते 7 या काळापर्यंत सुद्धा हा नामजप एकत्र पद्धतीने इस्कॉन मध्ये केला जातो. तो ऑनलाईन आपण जॉईन होऊ शकतो आणि अशा वेळेला निश्चितच त्याचं सामर्थ्य, कारण कुठेतरी सात्विकता असते वातावरणामध्ये पण, कारण त्या वातावरणात जसं मी म्हटलं या त्रैगुणांचा प्रभाव कुठेतरी दिवसाच्या प्रत्येक टप्प्यामध्ये असतो, तसा हा पहाटेच्या टप्प्यामध्ये सात्विकता असते जास्त. आणि म्हणूनच निश्चितपणे त्या मंत्राचा जप, आणि नाहीच जमलं तर तुम्ही करू शकता, कुठलंही असं नाही की तुम्हाला नाही जमलंय तर न करण्यापेक्षा निश्चित तुम्ही दिवसाच्या त्या कुठल्याही वेळेमध्ये, पण एकाग्रता आवश्यक आहे. जपाला स्नानाची सुद्धा आवश्यकता नाही, तुम्ही स्नानाच्या पूर्वी करा, स्नानाच्या नंतर करा, पण आपण निश्चित पूजा अर्चा वगैरे करतो, पण जपाला नाहीये तसा नियम. मन चंगा तो काकोटी में गंगा, तसं आहे हो. तुमचं मन स्वच्छ पाहिजे आणि निश्चित निर्मळपणे त्या भक्ती भावाने श्रद्धा मार्गाने तो जप करा. जप करताना मोजणं, मग तुम्ही त्या बीट्स वर करा जप. मग तुम्हाला मी माळ दाखवायला सुद्धा आणली. महामंत्रांच्या काही शब्दांचा जप करू नये, मग तुम्हाला ती माळ मी मुद्दा दाखवायला आणली. ही जी आहे ही एक जपा बॅग म्हटली जाते याला, आणि ही जपाची माळ आहे. मग जी जपाची माळ आपण बघतोय ज्याच्यामध्ये हा कृष्णमणी तुम्हाला दिसतो, सगळ्यांना दिसतंय तर कृष्णमणी आहे हा. आणि मग या कृष्णमण्याला कुठेतरी न ओलांडता बघा त्याच्यावर जप करू नये, तिथून सुरुवात करावी त्या माळेपासून, आणि जेव्हा तुमचा माळ इथपर्यंत येईल तेव्हा त्या कृष्णाच्या याला न करता पुन्हा माळ उलटी करावी. आणि कारण त्या
कृष्ण मण्याला ओलांडू नये. इथपासून सुरू केल्यावर इथपर्यंत आल्यावर फक्त माळ अशी रिव्हर्स करावी आणि शेवटच्या पासून पुन्हा सुरू करावं नामस्मरणाचा जप. आणि म्हणून माळेतील कृष्ण मण्यावर कधीही जप करू नये. तो कुठेतरी एक चिन्ह आहे जिथून तुम्ही सुरुवात केलेली आहे. आणि मग त्याचं महात्म्य तुम्हाला अनेक मी महात्म्य 108 बीड्सवर का करावं, त्या मण्यांवर का करावं प्रभुपादांनी सांगितलंय. मग तुम्ही बोटांवर पण हे करू शकता, अगदी न म्हणण्यापेक्षा निश्चितच, पण त्या माळेवर करण्याचं, त्या बीड्सवर, मग तुळशीचे मणी आहेत, वेगवेगळे आपल्याला माळा मिळतात, त्याच्यावर निश्चित करण्याचं महत्व हे वेगळं आहे. पण पुस्तकं, मोबाईल, वर्तमानपत्र वाचताना न करता कुठेतरी एकाग्रतेने करा. मग त्याचे फायदे काय हो, ते फायदे बघा, तुम्ही प्रत्यक्ष प्रचितीच घ्या की त्याची. मग किती आनंद दिसतोय बघा या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती. मग कर्मफलांपासून निश्चित कुठेतरी पाप कर्मांमध्ये जर आधी काही वागणूक केलेली असेल तर निश्चित त्याच्यापासून, त्याच्या कर्मांच्या फळांपासून निश्चितच ज्या क्षणी तुम्ही हे नामस्मरण, ज्या क्षणी या मार्गावरती स्वतःला मार्गस्थ कराल आध्यात्मिक, तिथे कुठेतरी निश्चितच तुम्ही त्या योग्य मार्गाला लागाल आणि त्या पाप कर्मांपासून मिळणाऱ्या फळांपासून सुद्धा तुम्हाला मुक्ती मिळू शकेल. हे निश्चित जाणा. वाईट सवयींपासून, मग मन जे वाईट सवयींमध्ये गेले, वाईट मार्ग, म्हणून आपण म्हणतो ना की मन चिंती ते वैरीने चिंती, आणि चुकीच्या वाईट गोष्टींचा सवय ही लगेच लागते. आणि म्हणूनच त्या वाईट गोष्टींना टाळायचं असेल, त्याच्यापासून कुठेतरी स्वतःला वंचित करायचं असेल, त्याच्यापासून मुक्त करायचं असेल, तर निश्चितच सध्याच्या अवस्थेत आपण आपले विचार आणि इच्छांचे गुलाम आहोत. पण त्या गुलामीला कुठेतरी आपल्याला या नामस्मरणाच्या शस्त्राने छेदायचं आहे. आणि म्हणून त्या गुलामीला नाकारायचं त्यांनी. मग चिंता, तणावापासून, अनेक स्ट्रेस आहेत आपल्या या भौतिक जगामध्ये, पण प्रत्येक क्षणी मनुष्य या तणावाला तोंड देतोय. पण निश्चितच नामस्मरणाने कुठेतरी त्या तणावांना तोंड देऊन मग कुठेतरी मुक्ती मिळू शकते चिंतांपासून. ऍटलिस्ट आपण त्या काळामध्ये स्वतःला प्रसन्न ठेवू शकतो. मग आहे तो मनामध्ये प्रॉब्लेम्स असंख्य असतील, परंतु त्याच्यावर तोडगा मिळेल आणि तो मन इतकं कुठेतरी प्रसन्न होईल की त्या प्रसन्न मनाने तुम्ही स्वतःला मार्गदर्शन, त्या मनालाही तुम्ही मार्गदर्शन करू शकाल. मनशांती मिळते एक प्रकारची, खरा निर्मळ आनंद बघा प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसेल, तो निर्मळ आनंद मिळतो. मग समाज प्रबोधन घडवलं जातं, कुठेतरी आत्मिक ज्ञान याने कुठेतरी आत्म साक्षात्काराची भावना, मग त्या मनस सामर्थ्याने कुठेतरी आत्मीय ज्ञान मिळतं. आणि समाज प्रबोधन आहे की इतर काही वाईट विचार सुद्धा, बाजूबाजूच्या वाईट संगतीमधली लोक सुद्धा परिवर्तित होऊ शकतात, ज्यांनी इतकं या नामस्मरणाचं सामर्थ्य आहे. आणि म्हणूनच लोक काय म्हणतात, तर अनेक लोकांनी याच्याबद्दल प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की प्रत्यक्ष जॉर्ज हॅरिसन, जे अनेक परदेशांमध्ये, ज्या प्रभुपादांनी इंडियामध्ये, जसं मी म्हटलं की भारतामध्ये दुर्दैवाने ज्यांना प्रतिसाद मिळाला नाही, ते प्रभुपाद परत आले अमेरिकेमध्ये जाऊन येऊन होते, पण मायापूरमध्ये त्यांनी राजधानी बांधलेली आहे इस्कॉनची, की जे इस्कॉनचं इन्स्टिट्यूट आहे, जिथून हा सगळा अभ्यासक्रम वगैरे चालविला जातो. ही प्रमुख स्थान आहे मायापूर, जिथे नामनिष्ठ प्रभूजींचे पण गुरु जे जयपताका स्वामी महाराज आहेत, ते तिथे वास्तव्य करून असतात आणि ते मग दीक्षा देतात. आणि या सगळ्या गोष्टींचा एक प्रोसिजर आहे, त्याला एक नियम आहेत सगळ्या गोष्टींना. आणि म्हणूनच या सगळ्याला कुठेतरी ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया म्हटलेलं आहे. ही खरोखरच की नामस्मरणाच्या महात्म्याने काय होऊ शकतं, तर ईश्वरी साक्षात्कार होऊ शकतो. महामंत्राचा जप सुरू केल्यापासून सर्व काही अनुकूल घडायला लागले बघा. मनाचं सामर्थ्य वाढल्यावर मनाची सगळा दृष्टिकोनच बदलतो आणि त्याच प्रकारे मनुष्य त्या दृष्टीने त्या गोष्टींकडे पाहू लागतो. मग किती ट्रान्सफॉर्मेशन किती होऊ शकतं, तो परिवर्तितता जाणा की कशा प्रकारे मनाला. मग फोर्ड कंपनीचे जे मालक आहेत, फोर्ड मोटर्सचे जे मालक आहे, त्यांना अमरीश प्रभू म्हटलं गेलं, कारण त्यांनी स्वतःला इतकं या सेवेमध्ये झोकून दिलं की जे काही अर्थार्जन ते करत होते, जिथून जो पैसा मिळत होता, त्या सगळ्याला त्यांनी भगवंतांच्या त्या सेवेमध्ये अर्पण केलं होतं कितीतरी प्रमाणामध्ये. मग जे काही मिळतंय त्या कृतज्ञतेच्या भावनेमध्ये भगवंतांच्या सेवेत अर्पण केलं होतं. आणि म्हणूनच त्यांनी सांगितलं की या जपामुळे मी आयुष्यातील चढ उतारांना सहजपणे आत्मविश्वासाने, मनशांतीने पार करू शकलो. कारण चढ उतार आहेत हो,
आजच मी त्या स्वाती माताजींची बोलताना म्हटलं की जगी सर्व सुखी असा कोण आहे. रामदास प्रभूंनी म्हटलंच आहे, रामदास समर्थ रामदासांनी, की अशी ही प्रत्यक्ष फॅक्ट आहे की भगवंत प्रत्यक्ष सांगतायत की प्रॉब्लेम्स आहेत, तुम्हाला संकट आहेत, पण त्यांना तोंड देण्याचं सामर्थ्य वाढवायचंय तुम्हाला. मग या चढ उतारांना प्रत्येक जण सामोरा जाते. अहो जिथे जिथे देवादिकांना जे चुकलेलं नाही, ज्या पांडवांचं आपण ऐकतो की अनेक दुःख ज्यांनी सहन केलेली आहेत, अशा सगळ्या गोष्टींबद्दल जे आपण आध्यात्मिकच्या ज्ञानाबद्दल आपण ऐकतो, तिथे सगळ्या या गोष्टींचाही उल्लेख आवर्जून केलेला आहे. आणि म्हणून त्या ताण तणावांना आणि चढ उतारांना आपण सक्षमतेने कुठेतरी तोंड दिलं पाहिजे. त्या सामर्थ्याला आपण निश्चितच वाढवलं पाहिजे. आणि असे अनेक तुम्हाला अभिप्राय आहेत, ते मी तुम्हाला PDF शेअर करणार आहे, त्यात तुम्ही वाचू शकता की या प्रत्येकाने, मग भारतामधले असो किंवा परदेशामधले असो, आणि म्हणूनच तुम्ही नामजप देखील करू शकता. आणि नामजप करा आणि आनंदी राहा. चॅन्ट अँड बी हॅपी, तसं नामस्मरण करा आणि आनंदी राहा. असा या 6व्या अध्यायाचा मी शेवट केलेला आहे. अत इति षष्ठोध्याय समाप्त. हा ध्यान योगाचं महत्व आपण जाणलेलं आहे, कुठेतरी अष्टांग योगाचे टप्पे जाणलेले आहेत. मग अयशस्वी होणाऱ्या व्यक्तींचंही नुकसान होत नाही. भगवंत म्हणतात त्यांनाही श्रीमंत घरामध्ये, योगी घरामध्ये, कुठेही आध्यात्मिक कुटुंबामध्ये त्यांना जन्म मिळतो की जेणेकरून त्यांचं पुण्य कर्म ते पुढे नेऊ शकतात. आणि म्हणून असा सर्वोच्च योगी कोण आहे, तर सर्वोच्च योगी ज्याने कुठेतरी भगवंतांच्या या परमात्म्याच्या या रूपाला जाणलेला आहे, या परम तत्वाला. त्या प्रत्येक अध्यायामध्ये आपण याचा उल्लेख, आणि आज म्हणून आपण त्याच मार्गावरती या नामस्मरणाचं महात्म्य जाणलेलं आहे की या नामस्मरणाच्या सामर्थ्याने ज्याने कृष्ण भावनेचा प्रसार केला, त्या प्रत्यक्ष श्रीला प्रभुपाद जे श्रेष्ठ योगी, मग जे अकर्मी नारद मुनी ज्यांनी ध्रुव महाराजांना, प्रल्हाद महाराजांना दीक्षा दिली आणि त्यांनी त्यांना ज्ञान दिलेलं आहे, अशा प्रकारे या श्रेष्ठ योगाचं महात्म्य जाणलेलं आहे. म्हणून प्रत्येकाने नामस्मरण करा आणि आनंदी राहा. आपलं मनस सामर्थ्य वाढवा. अनेक गोष्टींना तोंड द्या. भगवंत आहे पाठीशी. निश्चितच भगवंत योग्य गोष्टी निश्चितच देणार आहेत. कारण ज्याला हवं आहे ते नाही मिळणार तुम्हाला, पण तुमच्यासाठी जे योग्य आहे ते निश्चितच भगवंत देतील. आणि निश्चितच समर्थपणे आपल्या पाठीशी उभे राहतील आणि आपल्या सामर्थ्याला, मनस सामर्थ्याला वाढवण्यासाठी त्या नामस्मरणाचं महात्म्य जाणार. इति षष्ठोध्याय समाप्त. मी रेकॉर्डिंग थांबवते. कोणाला काही प्रश्न असतील